तयार करताचे बिल्डिंग राबूचे पयलीं एक फाउंडेशन तयार करताचे ते फाउंडेशन स्ट्रॉंग ना जाल्यार बिल्डिंग कॅन बी पडचे शकता. तर अशें म्हणटात की फाउंडेशना खातीर सुमार अशी मेहनत लागता बिल्डिंग पुरा राबूचे पयला. तर आमी कृष्णा बांदा भितर बी सुमार नमून एक्टिविटीज करताचे. रथ यात्रा करताचे आमी फेस्टिवल सेलिब्रेट करताचे, आमी सुमार प्रोग्राम्स करताचे, एक्टिव चिल्ड्रन चेडवाल एक्टिविटीज करताचे आमी, सेमिनार्स करताचे. हे सुमार हरे नंबर कृष्ण प्रभुजी एक्टिविटीज तुमको करताचे. पोस्ट केला. हरे कृष्ण प्रभुजी तुम पोस्ट केला सॉरी. पोस्ट तुम्ही केल्या? हे कर. ओके. बाय. दिसता स्क्रीन दिसता आपल्याक? वही प्रभुजी दिसता. स्क्रीन दिसना ह्या. तर अशें म्हणल्यार की हरिनाम आसा ते फाउंडेशन आमगेले स्पिरिच्युअल प्रॅक्टिसाचे. ते फाउंडेशन तयार नाशिल्ले एक्चुअली आमी खंयची बी बिल्डिंग राबोवची जायना. तशें म्हळ्यार आमी कृष्ण भवना भितर आमी सुमार एक्टिविटीज करताचे. ताजे पर्पस हे एक आसा की लोकांक हरिनाम प्रती आकर्षित करच्या खातीर. जशें म्हणटात की रोज एसेन्स उरता, गुलाबाचे एसेन्स उरता, ते आमी सान बॉटल उरता, पण ते हजार लाखो गटले रोज घेवन ते एक एसेन्स तयार करता पुरा. तशी म्हणून आमी सुमार एक्टिविटीज करताचे कृष्ण भवना भितर. आमी रथ यात्रा करताचे आनी सुमार एक्टिविटीज करताचे. सगळ्याचे पर्पस एक आसा, उद्देश एक आसा की लोकांक हरिनामा प्रती आकर्षित करच्या खातीर ओडोड प्रोग्राम्स आमी ऑर्गनायज करताचे. आणि हे सेशन आमी इतली वटू आमी करता तितले वेळान सुमार लोक हातूंतले जप बी करताचे, सुमार लोक नवीन आसाचे, तांक बी आकर्षित करच्या खातीर हे जपात सेशन दवरले आमी हरिनामाची महिमा कसो लास म्हणून. तर कलियुगा भितर सांगल्या की हरिनाम जप केल्यार मात्र आमगे उद्धार जातले. आता एक श्रीमद भागवतम श्लोक येता, कृतयेत ध्यायते विष्णुम त्रेतायाम यजतो मखय द्वापरे परिचर्यायाम कलौतत हरि कीर्तना. ते सतयुगा भितर खंयची रिझल्ट आमकां ध्यान करून मेळटाशिल्ले आनी त्रेतयुगा भितर आमी यज्ञ करून मेळटाशिल्ले आनी द्वापर युगा भितर आमी देवाल विग्रह स्थापन करून तांगेली सेवा करून आमी मेळटाशिल्ले. कलियुगा भितर सांगले हेवटू करची काही गरज नाची, फक्त हरिनाम जप हरे कृष्ण महामंत्र आमी हरिनाम संकीर्तन करून आमी आमच्या जीवनात उद्धार करचे आता, मनुष्याने उद्धार करचे आता. तर चैतन्य महाप्रभून हे कलियुग भितर अवतार घेऊन तांणी प्रचार केले की हरे कृष्ण महामंत्र जप करता. तांणी स्वतः तांगेल उदाहरण जीवनान उदाहरण दाखिले की जीवन मनुष्य लक्ष्य कसलो म्हणून आणि हरे कृष्ण महामंत्र जप करणं आमगेले जीवनात उद्धार जातले. तर कलियुगा भितर सांसन गोष्टी आमी पळयताचे की लोक एक दुसऱ्या बरोबर झगडच्या तयार आसाचे, एक दुसऱ्या कडेन मान उरच्या तयार आसाचे, अशी आमी परिस्थिती आयल्या पळयताच आमी. कळ्ळें? लोकांनी इतले वडू धन इकट्ठा करणं, पैसे कमवून कितले वडू करणं, तर लोकांक संतुष्टी उरना. हे कलियुगात प्रभाव तशी आसा म्हणून. तर कोणाक अशी बरे जीवन जगचे आसा हे कलियुगात साध्य ना. तर कोणी अशी हरिनामाल सपोर्ट घेवन हरिनामाचो आधार घेवन ते जप केल्यार आमी कलियुगा भितर पूर्ण बी आमी कलियुगात प्रभाव पडचे ना सांगल्या. जशी कमल कशी उरता उदका भितर, कमल एक बरे सुंदर फूल आसा, पण ते ताका घाण उदकात एक्चुअली उरल्यार बी ते घाण उदकात प्रभाव जायना ताका. ते सुंदर फूल कन तयार जाता, ते आमी देवाक ऑफर करताचे आमी. तर अशी म्हणल्यार की कलियुगा भितर हे देवान हरिनामा रुपार अवतार घेतले. बरोबर. तर देवान हे कलियुग भितर हरी नामार रूपान अवतार घेतल्या. कलिकाले नाम रूप कृष्ण अवतार. कृष्णा is incarnate in this age of Kaliyug in the form of the holy name. तर आम्ही देवान सुमार नमून युगात वटू युगात सुमार वेगवेगळ्या नमून रूपात अवतार घेतल्या. परशुराम अवतार, राम अवतार आणि पुरा कृष्ण अवतार, स्वतः अशी वेगवेगळ्या नमून अवतार घेतल्या. पण अशी म्हणल्या की कलियुगा भितर देवान कृष्णाल नामा रूपार अवतार घेतल्या. हरे कृष्ण महामंत्र हे नाव रूपान अवतार घेतले सांगल्या.
आम्ही हाचे महत्व कसं लागतरी हे हरिकृष्ण महामत हाचे महत्व कसं लागतरी आम्ही दिताचं तर आम्ही कृष्ण बनवत भक्ती करताच आम्ही त्या भक्ती भितर प्रगती करच्याक ते म्हणतात की ने 99% 99% केली पूर्ण आम्ही प्रगतीने जप जप करणं येतं असे सांगले असा तर 99% ऑफ प्रोग्रेस इन कृष्णा कॉन्शियसनेस कम्स फ्रॉम चॅन्टिंग ऑफ द होली नेम्स आम्ही कितली मोठं कार्य करणं आम्ही जप केलं जाल्यार आमकां समज प्रगती ज्याने सांगेल असा हे बेसिक आमगेल कार्य असा हे आम्ही बाकी ओटो आम्ही ऍक्टिव्हिटीज करतात नाही पुरा अशी म्हणल्या की फक्त 1% असते हे 1% ऍक्टिव्हिटीज ते बाकी 99% आमगेले प्रगती कृष्ण भावने भितर भक्ती भितर जप करणं येतात तर जपा भितर आम्ही ने रुची वाढीताच तेन्ना आमगेल बरेकन प्रगती आता आणि आमगेले बरेकन भक्ती मुखार मुखार अशी सांगेल असा श्रीमद भागवतमात एक श्लोक कृष्ण वर्णम कृष्ण संगोपांगस्त यज्ञ यजंती ही सुमेतसा ह्या श्लोकाचा अर्थ अशी असा की चैतन्य महाप्रभू ना हे कलियुगा भितर अवतार घेऊन त्यांनी फक्त प्रचार केल्या हरे कृष्ण महामंत्र हरे कृष्ण संकीर्तन करचे म्हणून तांगेल पार्षदा बरोबर त्याने अवतार घेऊन त्यांनी स्वतः उदाहरण दाखिले की ने कशी संकीर्तन करका म्हणून कशी भक्ताल जीवन जगका म्हणून सांगले त्यांनी त्याच्यामुळे पळयता की हे बी इस्कॉन टेम्पल असायचं हे बी आमचं सेंटर असायचं ते मधी मधी केना भक्त ते रोडावर येऊन लोक 15-20 भक्त लोक मिळणं संकीर्तन करताच हे संकीर्तन कसलं ते करताच लोकांक आकर्षित करतात हे हरिनाम तुम्ही जप करा त्या कलियुग ने मस्त वाईट युग असा मस्त वाईट प्रभाव पडता लोकल भावना वेर लोकल मनावेर लोकल जीवनावेर हे फक्त देवाल नावाल आधार घ्या तुम्ही हरिनामार आधार घ्या तुमचे जीवन उद्धार जातले सांगच्या खातीर संकीर्तन करतात तर सुमार युगात पुरा देव वेगवेगळ्या नमून रूपात येऊन शस्त्र घेऊन येत आशिल्ले राम एक शस्त्र घेऊन आयलो धनुष बाण घेऊन आयलो कृष्ण सुदर्शन चक्र घेऊन आयलो परशुराम उलाट घेऊन आयलो तशी हे कलियुगा भितर आमगेल वेपन आमगेल शस्त्र म्हळ्यार कसले हे हरिनाम आम्ही हरिनाम एक जपमाळा हे जपमाळा घेऊन आम्ही जप करताच बीडी बॅगा जप करताच ते ग्रेटेस्ट वेपन तर म्हणतात की ने हे कलियुगा भितर आमगेल हृदया भितर आसुरीक प्रवृत्ती असा ते शस्त्र कला ती यूज करता वापरताच आम्ही ते असुराक मारच्या खातीर पण ते म्हणतात की ने आजचे कलियुगा भितर आमगेल हृदया भितर पुरा दोन्ही बसल्याचे बरे भक्ती बी बसल्या असुर बी बसल्याचे ते आम्ही केन हरे कृष्ण महामंत्र जप करताच ते आसुरिक प्रवृत्ती नष्ट करता सांगेल असा आम्ही आसुरिक प्रवृत्ती आम्ही नष्ट केल्याने आमगेले शुद्ध जीवन आम्ही जगच्या आता आमगेले हृदय शुद्ध जाते सांगेल असा हे हृदय शुद्ध करचे हे महामंत्र तयार केले आमगेल खातीर दिले हृदय शुद्ध जाल्यार आम्ही ने एक बरे जीवन जगचे आता सांगेल असा आणि माइंड म्हणतात की मंत्र कसं जप करताच आम्ही मंत्र म्हळ्यार मनस त्रायती ती मंत्र हे मन म्हळ्यार मनाक कंट्रोल करते आम्ही पळयोता आमच्या जीवनात की ने हे माइंड इज द कॉज ऑफ ऑल दी प्रॉब्लेम्स आम्ही सूक्ष्म तरी खूप सेशन आम्ही अटेंड केला की रे आमगे लाईफात प्रॉब्लेम कितली येताच ते खंयच्यान आता पुरो मनान येतात मन अशीने बरे परिस्थितीत बी पहिल्याने तगेले की वाईट विचार करतील उरता तसं ते नेचर आसा तसं स्वभाव होतो माइंडाचे तर माइंडाक कंट्रोल केल्याने ते बरेकन आमकां जीवन जगता सांगेल असा ते मंत्र हरे कृष्ण महामंत्र ते माइंडाक सम कंट्रोल करता सम ट्रॅकर हाडता ते तेच म्हणटा आम्ही हे हरे कृष्ण महामंत्र जप केल्यार ते इंटेलिजन्स आमकां बुद्धीक पॉलिश करता ते बुद्धी पॉलिश केल्यार कल जाता की बुद्धीने समाने माइंडाक ट्रेन करता आणि माइंडाक सम ट्रॅकावर हाडता कसल बऱ्या सांगले त्याची आदेश दिता आमकां तशी आणि ते श्रील हरिदास ठाकूर प्रोसिड्यूर बद्दल आमचे उदाहरण पळयात की हरिदास ठाकूर नामाचेर आशिल्लो इतली 192 राउंड्स तांणी सद्दां जप करता आशिल्ले आणि इतले एवढं नाव जप करता इतली रुची आशिल्ली तांगेले हरिनाम जप करचे प्रती एक वेश्या आयले ती ताका आकर्षित करच्या खातीर ते वेशात बरोबर बिलकुल आकर्षित जालना पण तांगेल हरिनाम जप करणं ते वेश्या स्वतः आकर्षित जाऊन ती स्वतः भक्त जाली तसल हरिनाम महिन तांगेल कसला कथ जाले हरिदास ठाकूरले तांगेले रुची सुमार आशिल्ले
ताका जप करचे वेर आणि ते आमची रुचिकन वाढीतात ने आम खंयची बी वाईट परिस्थितीने आमगेलो असर करना अशें सांगेल आसा आम रुची आमकां हळूहळू वाडीता तर बृहद नारदीय पुराणची बघितल्या की हरे नाम केवलम कलव नास्तीव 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 गतिरन्विता ह्या कलियुग भितर दुसरी खंयची मार्ग नाची फक्त हरिनाम जप करणंच आसा सांगलें आसा आणि ते हरिनाम जप कसलं ते पण आम्ही कितले एवढं नाव अशी पळयताच आम्ही तर चेतन भाऊ सांगले की ने हे कलियुगात फक्त एकच नाव जप करचे तातूंत आमगेलो जीव मनुष्य आता आमगेलो पुरा उद्धार जातले आणि ते कसले हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे ते हरे कृष्ण महामंत्र जप करणं तू लोक आमगेल तांगेल जीवन उद्धार कराच आणि कृष्ण म्हणून प्रगती करचात हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभूजी तुम्ही भारी चंद कोण आमकां जपा बगे सांगून दिले तुम्ही सांगून दिले की 4 युगांतूंची श्रेष्ठ आता युगांत कलियुगांतूंची श्रेष्ठ की आम्ही एकदम इझिली आमके एक हरिनाम मंत्र सांगून आम्ही देवाक हे कोण घेऊया येता म्हणून सो तुमकां खूप खूप धन्यवाद भगवत पुराण कोंकणी तर्फे हांव तुमकां मस्त धन्यवाद दिता दंडवत प्रणाम खूप खूप धन्यवाद आभार व्यक्त करता म्हाका एक अवसर दिल म्हणून हरे कृष्ण ना पुराजनाक लायक कळले म्हणले हांव प्रतिपटी जन आत मस्त ग्रुप जाला जपा टॉकाचे प्रति एकादशीक सांगू येताची प्रभुजी सो एवरी एकादशीक एक दोग जन हे करतासचे नाव दितासची सो पुराजनाक हांव विनंती करता तशीच हे ग्रुप ऑड करका पुराजनान महामंत्र घेवका म्हणून हांव निमगून घेता हरे कृष्ण प्रभुजी खूप खूप प्रणाम हरे कृष्ण नेक्स्ट आमी आता एक राउंड जप करूं वचा भक्तीन मंदाकिनी माताजी हांगे लोटू सो हांव लेखता पुराजनाक भारी खुशी जातले एक राउंड तांगे लोटू जप करून सो कोण कोणाल्या जपा मनीस की प्लीज तांणी घेयाची आणि जप करचाका हरे कृष्ण मंदाकिनी माताजी दंडवत प्रणाम हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम हरे नव्या कृष्ण हरे कृष्ण फर्स्ट टाइम कोणी चांट करतलो आसतले जाल्यार अशी हे हांगात स्टार्ट करता आणि पळया अशी भितर येस तांडुका आणि हे बटन टच करून हे हांगा भितर घाल न्हू हांगा हे स्मॉल सेकंड बॉट आसता न्हू हांगा अशी भायर घालता ओके स्टार्ट करूया जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण